नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण पनीर फ्राईड राईसची रेसिपी बघणार आहोत। हा राईस आपण कमीत कमी साहित्यात करणार आहोत। तर आता त्याचे साहित्य बघून घेऊया। गाजर, उभा चिरलेला, शिमला मिरची अर्धी, छोट्या क्यूब्स मध्ये कट करून घेतलेली, फरसबी लांब चिरून घेतलेली, हा हिरव्या पातीचा कांदा आहे, बारीक चिरून घेतलाय, आणि ही हिरव्या कांद्याची पात आहे, बारीक चिरून घेतलेली, अर्धा मोठा चमचा आलं बारीक केलेलं, एक हिरवी मिरची बारीक केलेली, एक मोठा चमचा लसूण बारीक केलेली, आणि मटर थोडे घेतले आहेत। मटर नाही घेतले तरी चालतील। पनीर क्यूब्स मध्ये कट करून घेतलेलं आहे। सर्व साहित्य बघून झालेले आहे। आता फ्राईड राईस करायला घेऊया। थोडंसं तेलात मटार थोडे परतवून घेऊया। एक मिनिट झालेला आहे। मटार काढून घेऊया। आलं, लसूण, आलं लसूण थोडं परतवून घेऊया। थोडंसं तेल, कांदा, हे सगळं आपण फुल गॅसवरती परतवून घेत आहोत। कांद्याचे कच्चेपणा थोडे गेले आहे। गाजर घालूया, फरसबी फुल गॅसवर आता परतवून घेऊया। भाज्या परतवून जवळजवळ 2 मिनिटं झालेली आहेत। मिरची घालूया। मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि तुमच्या आवडीची भाजी सुद्धा वापरू शकता। सगळ्यात शेवटी शिमला मिरची। गॅस फुलच आहे। परत जवळजवळ 2 मिनिटं परतवून घेऊया। फुल गॅस असल्याने आपण हे सारखं परतवत राहणार आहोत। परत 2 मिनिटं झालेली आहेत। पनीर घालूया। मटार घातलेली आहे। थोडंसं मीठ, सगळं एकत्र आता परतवून घेऊया। सगळ्यात शेवटी भात। 2 वाटी भात घेतलेला आहे। चवीनुसार मीठ, कांद्याची हिरवी पात, सगळं आता परतवून घेऊया। आपण यात कोणते सॉसेस वापरणार नाही आहोत। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यात विनेगर किंवा तुमच्या आवडीचे सॉसेस वापरू शकता, जसं की सोया सॉस, चिली सॉस। राईस खूप कलरफुल झाला आहे। 1 ते 2 मिनिटं परतवून घेऊया फुल गॅसवरती। हे सतत आपल्याला मिक्स करत राहायचं असं। आपला राईस एकदम अलगद हलक्या हाताने परतवायचा आहे, जेणेकरून तो तुटणार नाही। जवळजवळ 2 मिनिटे झालेली आहे। आपला पनीर फ्राईड राईस रेडी आहे। प्लेटिंग करून घेऊया आता। पनीर फ्राईड राईस रेडी आहे। करायला खूप सोपा आणि खूप चविष्ट आहे। यात आपण जास्त साहित्य पण वापरलेलं नाही आहे, सॉसेस सुद्धा वापरले नाही आहेत। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सोया सॉस किंवा चिली सॉस यात वापरू शकता आणि अशा प्रकारे हा राईस करू शकता। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।